कारवार न्यूज तुमगेली स्वागत करता। आषाढी एकादशी निमित्तान जुलै 14 तारीख ते जुलै 17 तारीख पर्यंत कृष्णापूर श्री विठोब रोखमाई देवळाच्यान पालखी नमोदित गावात संचार करतली। असनोटी ग्रामपंचायती भागात येवचे कृष्णापूर श्री विठोब रोखमाई देवळाचो दर वर्साप्रमाणे आषाढी एकादशीचो पालखी मिरवणूक वारी जुलै 14 तारखेक सुरुवात जातली आणि जुलै 17 तारीख पर्यंत हे कार्यक्रम जातले। या वारीत भक्तगणान भाग घेवूंक जाय अशें बावा कुटुंबान निवेदन केला। निवृत्ती नामदेव सोपान मोक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम। नामदेव आज सगळं भाविकांक हे सांगत असताना आनंद जाता। आषाढीच्या पावन दिवसाच्या निमित्तान आम्ही श्री क्षेत्र कृष्णापूरच्यान प्रस्थान करतले। वारी रूपी दिंडी आमगेली गावागावात वयतली। थंयच्यान प्रस्थान केले नंतर सर्वप्रथम आम्ही कोळग्यात वयतले। कोळग्यातल्यान रामनाथ देवस्थान अश्नोटी हिंगा आमगेर आगमन जातले। थंयच्यान गणपती रवळनाथ भगतवाडा यांच्यान आम्ही सावंतवाडा मार्गे पुन्हा अश्नोटी बाजारात येतले। थंयच्यानच फुडें सरकत आम्ही महामाया गणपती हेंच्यान आम्ही ओसाळी मार्गे दिंडी देवी हेंच्यान तशेंच फुडें सरकतेत आरव मम्माय घेवन मुडगेरी शिवनाथ देवस्थाना कडेन आमी वयतले। तेजे नंतर तशेंच फुडें सरकतेत आमगेली दिंडी रूपी वारी आंगडी शिवनाथ देवस्थानात वयतली। थंयच्यान आमी रात्री सिद्धिविनायक मंदिराकडे आम्ही रात्रीचे विश्रांती करतले आणि दुसरे दिवसाक माजाळी सावंतवाडा सैलवाडा हे घेऊन आम्ही सानमुडगेरीत प्रस्थान करतले। सानमुडगेरच्यान कोठार मार्गे कोठार बेताळ देवस्थानाकडे दर्शन घेऊन थंयच्यान आमी फुडें सरकतेत रामनाथ मोंडणाचेर येतले। थंयच्यान फुडें सरकतेत बिडदेव देवस्थान चिंचेवाडा काजूवाडा मार्गे आमी शिवाजी चौका खिंच्यान फुडें सरकतेत खेत्रपाळ देवळा खिंच्यान मान्नावाडा हिंगा पुरुषोत्तम भवनात विश्रांती करून घेवन तशेंच फुडें सरकतेत आमी लाखफोंड जगावाडा सुत्रवाडा बेतनायकवाडा हे सगळे गांवागावांत फिरले नंतर तशेंच आमी गारशावाड्या वयल्यान त्याच मार्गे फुडें वचत साकरवाडा तेजे नंतर देवावाडात आमी दुसरे दिवसाचे मुक्काम दवरतले आणि तशेंच तिसरे दिवस म्हणल्यार 16 तारखे दिवस देवावाडा बर्गेपिरा देवस्थानान प्रस्थान करून दुर्गा देवी तारीवाडा बाजार गणपती देवस्थान शिवाजी चौक अशे मार्गे वचत वचत आचारी वाड्या वयल्यान कोंकणवाडा हिंग वचून घेवन राजेखान बागच्यान महामाया देवस्थाना हिंच्यान कणसगिरीत आमी थोड्या वेळासाठी विश्रांती घेतले आणि त्याच मार्गे परत येत आमी देसाईवाडा बंगलेवाडा मारुती देवस्थान बिडतोलवाड आणि हळेबागच्या मार्गे सकलवाडी हिंगा येवन घेवन पुन्हा आमी हे देवस्थानात प्रस्थान करतले। तेन्ना ह्या वारेक तुम्ही सगळ्यांक समनीत जावन घेवन हेची शोभ वाडोवची आणि विठ्ठलाल्या कृपा प्रसादाक पात्र जावचे अशें म्हणून हांव तुमच्या सगळ्यां कडेन विनंती करता। सोर्याच्या नशेत रेल्वे प्लॅटफॉर्माचेर फिशेपण करत आशिल्लो एक व्यक्ती रेल्वेक लागून हातकट जाल्ली घटना भटकळ रेल्वे स्टेशनाचेर घडली। मुर्डेश्वराच्यान बेंगळूर वयत आशिल्ले रेल्वेक देविदास मोगेर नांवाचो व्यक्ती आपटलो आणि तेगेलो हातकट जालो। अनमोल रामनगर महामार्गाचेर उदक बंद ल्हान वाहन संचाराक बंद जाला। तेजेन हो महामार्ग संचार करचे नागरिकांक त्रासदायक जाला। अनमोड हत्ती ब्रिज हांगा महामार्गाचेर कंबरभर उदक भरिल्ल्यान ल्हान वाहन संचार करूंक शक्य जाते ना। तेजेन ल्हान वाहनासाठी हो मार्ग बंद केला आणि तिने घाट मासंगाळ अनमोड मार्गान ल्हान वाहन संचार करूंक अवकाश करून दिला।
एक समाजसेवकाला मदतीन JCB मार्फत उदक वचूंक वाट करून दिवचे प्रयत्न केले जाल्यार बी दोन्ही बाजून वाट ना जाल्ल्यान उदक थारिलेत उरले. बुधवार सकाळी 9 ते 12 घंटेपर्यंत उदक थारिले होवन वयच्या वाट करून दिवूंक प्रयत्न केले जाल्यार वाट करून दिवूंक शक्य जालें ना. नंतर जाग्यार पोलीस येवन ल्हान वाहनाक अलग मार्गान संचार करूंक अवकाश करून दिले. हा जो गोवा बेळगाव महामार्ग हा दिवसेंदिवस ढासळत चाललाय. म्हणजे खड्डे वाढत चालले. NH किती वेळा सांगितलं रस्ते बुजवा, तेवढ्यामध्ये हा म्हणतात, कोणी लक्ष देत नाही आलंय. आज परिस्थिती अशी झाली की कुठलीच गाडी जात नाही. पूर्ण इकडे तिथपर्यंत गाड्या थांबलेल्या. मोठी गाडी तेवढी जायला ती पण खालती बसायला लागले. आणि पाणी काढण्यासाठी काही इकडे व्यवस्था नाही. लक्ष देत नाही ह्या रस्त्याकडे. इकडचे स्थानिक लीडर असून दे, MLA असून दे, किंवा गोवा बेळगाव हा राष्ट्रीय मार्ग असल्याने गोव्याचेही तितकेच संबंध आहेत. इकडे गोव्याची सुद्धा कोण मुख्यमंत्री सुद्धा आज आवाज उठवत नाही ह्या रस्त्यासाठी. कर्नाटकाशी चर्चा करत नाही झालेत. ही दुःखाची गोष्ट आहे. कारण गोव्याची जेवढी लोक येतात तेवढी कर्नाटकात जातात. दोघांचे पण संबंध चांगले ठरण्यासाठी गोव्याच्या बी सरकारने प्रयत्न करायला पाहिजे आणि कर्नाटकच्या सरकारने पण प्रयत्न करायला पाहिजे. आम्हाला रस्ता नको, कमीत कमी पडलेले खड्डे तरी बुजवले तर आज इकडनं जाण्यासाठी व्यवस्था नाही तर पूर्ण रस्ता तरी बंद केला तर पूर्ण गाड्या तरी येणं बंद होईल. ते तरी करावे त्याने. किंवा या ठिकाणी खड्डे पडलेत ते तात्पुरते तरी बुजवावे. आम्ही आता प्रयत्न करून JCBच्या साहाय्याने पाणी काढण्याचं म्हटलं तर इकडे फॉरेस्ट प्रॉब्लेम येतं. ह्या साईडने पाणी काढायचं तर फॉरेस्ट एरिया ते म्हणतात आपल्या एरियात पाणी जायचं नाही. मग पाणी जाणार तरी कुठे? ह्या साईडला आहे भिंत. असा प्रॉब्लेम व्हायला. त्याला लागून असे परत पुन्हा प्रॉब्लेम आला तर काही शाळेचे विद्यार्थी पण तिकडे अडकून बसलेले आहेत. त्यांनी बसमध्ये तिकडे अडकून बसले त्या साईडला. कारण त्यांना इकडे शाळेलाच पण सुट्टी व्हायला लागली. त्याला लागून पुन्हा इकडे अडकून ह्या दृष्टिकोनातून इकडे काहीतरी व्यवस्था दोन्ही सरकारने जितके कर्नाटकाची जरी हे असलं तरी गोवा सरकारने बी यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. कारण त्यांच्या सुद्धा गाड्या इकडे येतात. त्यांची ट्रान्सपोर्टच्या गाड्या येतात, परिवहन मंडळाच्या येतात, सगळ्या गाड्या येतात. आणि त्यांनी जर सगळ्यांनी मिळून केलं तर आज हा रस्ता होऊ शकतोय. म्हणजे कमीत कमी इकडे खड्डे तरी भरू शकतात. धन्यवाद. अपघातात जखमी जाल्ली आणि वारसदार ना जावन अनाथ फिरची जनावरांक इलाज आणि आश्रय दिवचे कार्य रिकवरी होम फॉर रेस्क्यूड एनिमल्स नावाची संस्था करत आसा. आणि ही संस्था कोण व्हड पयशानदार मनीस चलयते ना. कारवार तालुकाचे काही युवा पिळी मेळून अशी जनावरांची सेवा करतात. कारवार शहराच्या मित्र समाज मैदाना लागीं आशिल्लो जागो तात्पुरतीक संस्था चलोवंक दिला. पयलो हो जागो जनावरांलो हट्टी कोट जावन आशिल्लो. ह्या जाग्याचेर अपघात जाल्ल्या जनावरां खाण इलाज करचे बरोबर आश्रय दिलात. सुमार 6 गरवा, 15 पेक्षा जास्त सुणे आणि मांजरां ही संस्था पोसत आसा. ही संस्था चलेचे युवा IT-BT क्षेत्रात आणि अलग अलग क्षेत्रात उद्योग करतात. युवक युवती मेळून संस्था रजिस्टर केलात. कारवार सदाशिवगडचे आकाश नायक, गौरव नायक, शेरिल डिसोजा, प्रियंका माहेकर, श्रेया किंदळकर, वेरिना असे आणि काही युवा संस्थेचे कायम सदस्य जावन आसात. हेमचे बरा बिणगा, सदाशिवगड आणि विविध भागाचे काही युवक स्वयंसेवक जावन काम करतात. जनावरां बद्दल काळजी प्रेम आशिल्ले एक विचाराचे युवकान चर्चा करून ही संस्था केला. आम्ही सगळी जण एक ग्रुप असा रेस्क्यू करते असा स्ट्रे ॲनिमल्स, इंजर्ड ॲनिमल्साक आम्ही ग्रुप मेळ्ळी थ्रू ॲनिमल्स, इंजर्ड ॲनिमल्स थ्रू फ्रेंड्स आम्ही मेळ्ळे आसा. ॲक्सिडेंट एनी ॲनिमल, खंय व्हड ल्हान, खंय किटन्स, डॉग्स, काउज, बफलोज, इवन बर्ड्स आम्ही रेस्क्यू करता. आणि आमगेले शेल्टर आसा आणि त्या शेल्टरांत वखदां करता आनी रिहॅबिलिटेट. मागीर खंय जावन आमी हाडले तांकां परतून त्याच जाग्यार सोडटा. वारसदार ना आशिल्ले गाय, सुणे, माजर आणि असे खंयचे बी पोशे जनावरांक जखमी जाल्यार सुरक्षीत ताका हाडून इलाज करतात. आणि ह्या कामाक नगरसभा आपले वाहन दिता. प्राण्याल्या रक्षणेत स्वयंप्रेरीत जावन युव पंगड मुखार येईल पळयले जिल्हाधिकारीन ह्या संस्थेक जागो दिवंक नगरसभेक सुचन दिल्ले. तेजेन तात्पुरतीक जागो नगरसभेन दिला. आणि काही दानी प्राणीप्रेमी ह्या संस्थेक आर्थीक मदत करतात. आणि कोणाक बी मदत करचे उरल्यार QR कोड स्कॅन करून आर्थीक मदत करूंक शकतात.
फॉर रेस्क्यूड एनिमल्स म्हटल्यार हे आमी बिडाडी पेट्या खातीर आनी बाकीच्या अन्य जनावरां खातीर बी केल्ले आसा. तर मेनली आमगेलें इंटेंशन आसा की जे जखमी पेटे आनी माजर आसात तांकां रिकवर करून वापस सोडचे, जे इंजूर्ड उरतात तांकां, हे आमी त्या इंटेंशनान स्टार्ट केल्ले इन कोलॅबरेशन वीथ वेटनरी डिपार्टमेंट आनी आमी म्युनिसिपालिटी बरा कोऑर्डिनेट करून घेवन हे रिकवरी होम आमी स्टार्ट केल्ले आसा कारवारा भितर. आनी हे कारवार तालुका भितर फर्स्ट रिकवरी होम, फर्स्ट एनिमल शेल्टर स्ट्रे एनिमल्सा खातीर. लॉकडावना पासून हे काम स्टार्ट केल्ले. एक 4 ते 5 लोक जसे गडावयल्यान शरल डिसोजा म्हण घेवन आनीक हर्षद पवार हेमी मेळून घेवन गडारच्यान आमी स्टार्ट केल्ले. तशेंच आमी एक्सपांड करता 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 इडी कारवार तालुका भितर पावलात. आनीक प्रत्येक जाग्यार आमगेले एक रेस्क्यूअर्स आसात, जसे कारवारा भितर गौरव नाईक म्हण आसा, तशेंच आमगेले खुबशे रेस्क्यूअर आसात. आनी आमी सगळे जाण एकत्र करून घेवन 7 लोकांक एक समूह करून घेवन रेजिस्टर्ड ऑर्गनायझेशन स्टार्ट करया म्हणून घेवन हे रेजिस्टर्ड ऑर्गनायझेशन स्टार्ट केलां. तरी हेल्प करची इच्छा आसा, जशें आमकां आतां इन्फ्रास्ट्रक्चरा सायडान हेल्प जाय, जावं मंथली डोनर्स कितें बी डोनेशन करचें आसा, तशें कोणी हेल्प करची उरल्यार आमकां आमगेलो रेजिस्टर्ड अकावंट नंबर आसा, शेल्टराचोच अकावंट नंबर आसा, तेजेर डोनेट करूं शकतात. तशेंच आमी आतां वेबसायटाचेर बी काम करते आसात, एनिमल रेस्क्यू वेबसायटाचेर. त्या वेबसायटाचेर आमी जे कितें डोनेशन येतात ते क्लियर ट्रान्सपरंट आमी दाखयतले, सो दॅट लोकांक बी एक ट्रस्ट उरतलो. आयचे इतलोच न्यूज. मुखाल न्यूजा खातीर पळयते रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.